नमस्कार सगळ्यांचं फ्लेवरफुल अम्मू या माझ्या चॅनलवर स्वागत आहे। आज दिवाळी आहे आणि सगळ्यांना माझ्याकडून हॅपी दिवाळी। फर्स्ट ऑफ ऑल थैंक यू ऑल माय व्यूअर्स अँड सबस्क्रायबर्स फॉर सबस्क्रायबिंग माय चॅनल। असंच तुम्ही माझं चॅनल बघत राहा, तुम्हाला आवडतील त्या एपिसोडला मला कमेंट करत राहा। आता ह्याच्या पुढे आपण कोकणातल्या वेगवेगळ्या भागामध्ये जाणार आहोत आणि त्या भागातल्या ज्या स्पेशालिटीज आहेत, रेसिपीज आहेत त्या तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे, शिकवायचा प्रयत्न करणार आहे। तर माझं चॅनल तुम्ही असंच बघत राहा आणि ज्याने सबस्क्राइब केलं नसेल त्यांनी प्लीज माझं चॅनल सबस्क्राइब करा, कारण त्यामुळे तुम्हाला माझ्या छान छान एपिसोड्सच्या नोटिफिकेशन्स पण येत राहतील। चला तर मग आज दिवाळी आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणातली सगळ्यांच्या आवडीची ट्रेडिशनल रेसिपी शिरवाळ्या आणि रस। आपण माझ्या किचन मध्ये जाऊया। नमस्कार, चला तर मग आज आपण शिरवाळ्या आणि रस या रेसिपीला सुरुवात करूया। आपण सुरुवातीला साहित्य बघून घेऊया। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा इथे मी शेवगा घेतलाय। हा आपलं ट्रेडिशनल इन्स्ट्रुमेंट आहे। हे पितळेचं जसं आता मी वापरते त्या पद्धतीत लाकडाचं पण काही गावांमध्ये काही बायका वापरतात आणि अगदीच हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चकलीच्या भांड्यात पण ही रेसिपी करू शकता। आता इन्ग्रेडियंट आपण बघूया। इथे मी वेलची पावडर 1 चमचा घेतली आहे, 1 वाटी गूळ घेतलाय किसून, नारळाचा रस घेतलाय, ताजा खोबऱ्याचा रस घेतलाय, पाणी आपल्याला लागेल, मीठ घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलंय आणि 1 चमचा तूप घेतलंय। साधे सोपे इन्ग्रेडियंट आहे आणि हे तुम्हाला इथे बाजूला दिसत असेल याला म्हणतात केळीचं सोप, कारण आपण जेव्हा शेवया रेडी होतात तेव्हा आपल्याला ह्या इन्स्ट्रुमेंटच्या खाली हे केळीचं सोप वापरून ही शेवया ज्या असतात त्या काढायच्या असतात आणि इथे थोडीशी केळीची पानं घेतली। चला तर मग आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। आता इथे आपण गॅसवर मी एक भांडं ठेवलंय, याच्यामध्ये सुरुवातीला आपण जे तांदळाचं पीठ घेतलंय त्याची उकड काढून घ्यायची आहे। पूर्वी मोदकाच्या आणि रेसिपीमध्ये मी तुम्हाला ऑलरेडी दाखवले, तरी पण मी तुम्हाला परत आज दाखवते। त्याच्यासाठी तांदळाचं पीठ आणि पाणी ह्याचं प्रमाण जे आहे ते इक्वल पाहिजे, एक्झॅक्टली इक्वल। तर हे भांडं गरम झालंय, सुरुवातीला मी पाणी घालून घेते। आता या पाण्यामध्ये आपल्याला फक्त चवीसाठी मीठ घालायचं आहे। हे पीठ जे असतं त्याच्या अंदाजाने आपण घालायचं आहे। तर मी इथे अर्धा चमचा मीठ घालते आणि थोडंसं मी इथे तूप घालते, कारण तूप घातल्यामुळे स्टिकी होत नाही, पीठ मळायला पण आपल्याला छान मदत होते। आता सिंपल त्याची मेथड आहे, पाणी एकदम चांगलं उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे, थोडंसं स्टर करायचं आणि गच्च झाकून थोडा वेळ थंड व्हायला ठेवायचं आहे। तर हे पाण्याला चांगली उकळी आली आहे। आता मी हे पीठ जे आपण तांदळाचं घेतलंय ते मी ह्याच्यामध्ये घालून घेते। पीठ घातल्यानंतर गॅस थोडासा बारीक करून हे पीठ त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि आता ह्याच्यावर गच्च झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा। आता आपण हे जे पीठ भागवून घेतलंय ते थोडा वेळ थंड करूया आणि नंतर एका परातीमध्ये घेऊन हे छान मळून घेऊया। आता आपण नारळाचा जो रस घेतलाय त्याचं गोड रस तयार करून घेऊया। त्याच्यासाठी मी एक भांडं घेतलंय, मी इथे मातीचं घेतलंय, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या। हा आपण नारळाचा रस काढून घेतलाय, तो मी या भांड्यामध्ये घालून घेते। जेवढा आपल्याला जाड रस घेता येईल नारळाचा तेवढा घ्यायचा। त्याच्यामध्ये हे 1 वाटी मी गूळ घेतलाय, तुमच्या आवडीप्रमाणे याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता। आता मी इथे अर्धी वाटी गूळ घालून घेते, थोडासा मी गूळ किसून घेतलाय। त्याच्यामध्ये वेलची पावडर आपल्याला 1 चमचा घालायची फ्लेवरसाठी, कारण तुम्ही बघितलं असाल बाकी आपण फ्लेवरसाठी आणि काहीच ॲड करत नाही आहोत, त्यामुळे 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं चवीसाठी मीठ, कारण गुळामध्ये ऑलरेडी मीठ असतं। अगदीच मी 1 चिमटी त्याच्यामध्ये मीठ घालते आणि आता हे आपण छान सगळं मिक्स करून हे गूळ जे आहे ते वितळेपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचं ढवळून, आणि गूळ वितळला की आपला गोड रस तयार झाला। हे थोडंसं मी 5 मिनिटं
मिक्स करून गूळ जो आहे तो विरघळवून घेते त्याच्यामध्ये। आता इथे एका बाजूला मी गॅसवर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवते आणि आपण जे मगाशी पीठ भागवून घेतलंय ती एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचंय आणि आपल्याला हे सगळं पीठ जे आहे ते छान मळून एकजीव करून घ्यायचंय। अशा पद्धतीने आम्ही पीठ मळून छान त्याचे मी छोटे छोटे गोळे करून घेतले, थोडेसे ओव्हल करून घ्यायचे कारण आपल्याला शेवग्यामध्ये घालायला ते इझी होतात। आता एका बाजूला तुम्ही बघत असाल पाणी जे उकळत ठेवले ते छान एकदम मस्त उकळले। आता आपण हे जे गोळे करून घेतले ते त्याच्यामध्ये हळूहळू सोडायचे आहेत कारण आता आपण हे पीठ परत त्याच्यामध्ये शिजवून घेतोय आणि सुरुवातीला आपण एकदा परत ते शिजवलेलं आहेच पीठ, पण अशा पद्धतीने आपण परत एकदा ते शिजवायचं। आता हे आपल्याला ट्रिक आहे की हे शिजले कसं कळणार, तर आपण जेव्हा हे गोळे आतमध्ये घालतो तेव्हा पाण्यामध्ये ते सगळ्यात खाली जाऊन बसतात कांद्याचं वेटमुळे आणि जेव्हा ते शिजतात तेव्हा आपणच ते वरती येऊन वरती तरंगायला सुरू होतात, तेव्हा आपल्याला समजायचं की आपले हे पिठाचे गोळे जे आहेत ते शिजून तयार आहेत। आता आपण 5 मिनिटं आपण वेट करूया आणि हे छान गोळे शिजले की मी तुम्हाला परत दाखवते कसे ते वरती तरंगतात ते। आपण आता बघू शकतो हे जे आपण गोळे आतमध्ये तांदळाच्या पिठाचे सोडलेले ते कसे शिजून वरती आलेत आणि ती त्याला तरंगायला सुरू होते, मग आपल्याला समजायचं की आपले हे शिजून तयार आहेत। आता हे सावकाश आपल्याला हलक्या हाताने काढून एका परातीमध्ये आपण घेऊया। आता हे मस्त शिजून तयार आहे, मी गॅस बंद केला तरी चालेल आणि आता हे गरमागरम आपल्याला पुढच्या प्रोसेसमध्ये लगेचच घ्यायचे आहेत, हे जास्ती थंड होऊन आपल्याला चालणार नाही। मी गॅस बंद करते आणि आता आपण पुढची प्रोसिजर बघूया। गरमागरम हे जे आपण पिठाचे गोळे शिजवून घेतलेत ते आपण शेवयाच्या साच्यामध्ये घालून घेऊया आणि वरून स्क्रू असतो तो फिरवल्यानंतर मस्त आपल्या गरमागरम शिरवाळ्या या शेवग्यामधून तयार होऊन बाहेर येतात। ते आपण ह्या केळीच्या सोपामध्ये काढून घेऊया। गरमागरम असल्यामुळे ते पटापट तयार होतात। हे जर आपण गोळे थोडेसे जरी थंड झाले तरी मग आपल्याला हे शेवगा फिरवायला थोडासा हार्ड होतो। आता हे मस्त आपण आपल्या शिरवाळ्या ज्या आहेत त्या रेडी झाल्या आहेत आणि आपला नारळाचा गोड रस पण तयार आहे। हे मी सर्व करून घेते, तुम्ही पण कधीतरी करून बघा आणि मला नक्की कळवा।